सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। पावसाळा अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेला असताना ओरोस बुद्रुक ते कुडाळ महामार्गाच्या दुरवस्थेबाबत कोकणसात लाईव्हनं बातमी प्रसिद्ध केली आणि या बातमीचा मोठा धडाकेबाज इम्पॅक्ट पाहायला मिळाला। बातमी प्रसिद्ध होताच खडबडून जाग आलेल्या ठेकेदारानं वेताळ बांबर्डे पूल नजीक रखडलेलं काम तातडीनं युद्ध पातळीवर सुरू केलंय। पावसाळा तोंडावर आला तरी ओरोस ते कुडाळ महामार्गावरील कामांकडे सार्वजनिक बांधकाम विभाग आणि ठेकेदारानं साफ दुर्लक्ष केलं होतं। मात्र कोकणसात लाईव्हनं येथील धोकादायक वळणं, तुटलेली रेलिंग आणि वेताळ बांबर्डे येथील रखडलेल्या कामावर प्रकाश टाकताच प्रशासन कामाला लागलंय। काल बातमी प्रसिद्ध होताच आज सकाळपासून वेताळ बांबर्डे पूल नजीक रखडलेलं काम ठेकेदारानं पुन्हा सुरू केलंय। गेल्या अनेक दिवसांपासून या पुलाशेजारील वळणाचं काम अर्धवट अवस्थेत होतं, ज्यामुळे पावसाळ्यात इथं चिखलाचं साम्राज्य होऊन मोठा अपघात होण्याची भीती व्यक्त केली जात होती। मात्र आता यंत्रणा कामाला लागल्यानं ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केलंय।